नमस्कार, टीचिंग विथ लीला या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे। आज मी शिकवणार आहे बेबी झबले। त्याची बघा हे माप आहे। पूर्ण उंची 12 आहे, रुंदी किंवा घडी म्हणा त्याला 5.5 आहे, शोल्डर 3.5 आहे, मुंडा 3.5 आहे, गळा रुंदी 1.5 आहे, पुढची गळा लांबी 3 आहे, मागची गळा लांबी 1 आहे। आणि या झबल्याला मागची उंची पुढच्या उंचीपेक्षा 2 इंच जादा असते। तर पुढची उंची जर 12 घेतली तर मागची उंची आपल्याला 14 घ्यायची। हे माप झालं बघा। आता मी याचं पेपर कटिंग करते। अशी घडी घेतलेली आहे मी हे पेपरवर 5.5 ची घेतलेली आहे रुंदी। हे आपल्याला कट करून घ्यायची पूर्ण। हे बघा 5.5 आहे। रुंदी घेतलेली आणि अशी उंची घ्यायची। हे 2 तुकडे वेगवेगळे केले तरी चालू शकतात, एकावर एक पण 2 ठेवले तरी चालतील। हे तर पुढची उंची बघा, ही 12 आहे पुढची उंची। मागची उंची 2 इंच जास्त घ्यायची बघा आपल्याला। हे बघा 2 इंच जास्त घ्यायची। ही उंची 12 आणि इथून हे 2 इंच जास्त। हे आपल्याला कटिंग करून घ्यायची मागची साईड। हे बघा 2 बाजू घ्या। 2 तुकडे तुम्ही वेगवेगळे घेतले तरी चालतील। एक तुकडा 12 उंचीचा आहे आणि हा एक 14 उंचीचा आहे खालचा तुकडा। आपण काचले लावून घेऊ। आता या 2 बंद बाजू ते बघा आणि या 4 खुल्या बाजू। तर बंद बाजूकडून आपल्याला शोल्डर मोजायचं आहे। उंची झाली, रुंदी झाली। आता ही बंद बाजूकडून शोल्डर मोजायचं आहे बघा। हे बघा 3.5 शोल्डर घेतलेलं आहे। लगेच तशीच गळा रुंदी घ्यायची। गळा रुंदी आपण 1.5 घेतलेली आहे बघा। बंद बाजूकडे नेहमी गळा असतो, बंद बाजूकडून आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं नेहमी। आता हे बघा ही गळा उंची, गळा उंची आपण 3 घेतलेली आहे। हे बघा ही 3 आहे। 3 पासून सरळ आपण मागचे 2 इंच आहे ते पण घ्यायचे, रेष मारून घ्यायची त्याच्यावर पण। हे बघा पूर्ण रेष मारली आपण। त्या मागचा तुकडा आहे ते पण मारले, जोडून घ्यायचे। आता आपला मुंडा बघा, मुंडा किती आहे आपला 3.5 आहे। त्याची पण ती रेष सरळ पुढे घ्यायची आपल्याला मागच्या साईडला। हे बघा सरळ मागे, ज्या वाढीव तुकड्यावर पण रेषा आल्या पाहिजे। बघा हा शोल्डर आहे, नंतर ही गळा रुंदी, ही गळा लांबी आणि हा मुंडा। आता मुंड्याचा आकार बघा मी देते। कोपऱ्यातनं 1-1 इंच मोजायचं आहे। उभा आणि आडवं 1 इंच। इथून हा 1 घेतला, इथून 1। आता ह्या 1 पासून ह्या 1 पर्यंत जायचं आहे। थोडंसं बाहेर घ्यायचं आहे, पाव इंच फक्त, अर्ध्यापेक्षा अर्ध कमी घ्यायचं आहे। आणि दुसरा आकार काढताना आपल्याला अर्धा इंच फरक ठेवायचा आहे फक्त। इंचामध्ये माप आहे सगळी। हे अर्धा घेतला, इथून मधोमध घ्यायचं दुसरा मुंड्याचा आकार। परत ह्या रेषेवर यायचं आपल्याला। हे बघा झाला दुसरा। हे अंतर किती ठेवलं आपण अर्धा इंच। इथून आपण कोपऱ्यातनं हा 1 इंच घेतला आणि इकडे 1 इंच घेतला। हा झाला मुंडा। आता हा गळ्याचा आकार।
मागचा गळा आपला 1 इंच घ्यायचा आहे. ही आपली उंची म्हणजे इथनं खाली 1 इंच येणार, इथं गळा येणार तो. आणि पुढचा 3 घेतलेलाच आहे आपण. हा मागचा गळा काढते मी आणि तसंच हा पुढचा पण काढून गोल घ्यायचा राहणार. ही गळा रुंदी आपली 1.5 आहे, गळा उंची ही 3 आहे आणि ही गळा उंची 1 आहे आणि हा मुंडा 3.5 आहे. आता आपली ही जादा बाजू आहे बघा, ही वरची, ही 2 इंच आपण जादा घेतलेली आहे. ह्या दोन्हीचा मध्य काढायचा आपल्याला. बघा ह्या दोन्हीचा मध्य काढायचा आहे. हे 2 इंच, 2च्या निम्मे हा 1 आणि दोन्हीकडे एकसारखा अंतर सोडा. अर्धा पाऊण इंच घ्या तुम्ही. 1 इंचापेक्षा जरा कमी घेतलं तरी चालेल, तर जास्त गोल येईल. हा गोल आकार द्यायचा आपल्याला इथं. असा आकार द्यायचा गोल. हे मागच्या साईडला येणार हा आकार आणि आता खाली आकार द्यायचा आपल्याला गोल आकार. इथून 2.5 इंच घेऊया दोन्हीकडून. हे उभा 2.5 घेतले कोपऱ्यातून बघा, साईडने खुल्या बाजूकडून आणि हे 2.5 इंच. तर इथं पण आपल्याला हा आकार काढून घ्यायचा. हे बघा हे आपलं 2.5 हे पण आपले 2.5 झालं. पूर्ण माप झाले टाकून. आता ह्याचं आपण कटिंग करणार आहे. सगळ्यात पहिला आपण मुंडा कापून घेऊया. हे 4 बाजू काढायचे म्हणजे मागचा पुढचे दोन्ही मुंडे येतील. पुढचा नंतर कापायचा आपण खोलगट भाग. आता हे 2 मुंडे फक्त पुढचा आकार आला पाहिजे. खोलगट बाजू पुढच्या साईडला असते. आता इथून वरूनच आपण पहिला मागचा गळा कापून घेऊया आणि बघा हा फक्त पुढचा गळा आहे. मागचा 1 इंच आला आहे आपला कापण्यामध्ये. हा पुढचा गळा. याला 2 बटणं येतात दोन्ही साईडला. असं येणार आहे. ही पुढची बाजू अशी येते. ह्याच्यावर काच बटन येतं, इथे ह्याच्यावर बटन येतं, इथं वरती काज येतं. हे असं जबलं हे कटिंग तयार होतं. हे जबल्याची आकृती बघा. ही हे बघा, ही आपले 5.5ची घडी घेतलेली आहे. ही उंची पुढची 12 आहे. हे मागचे 2 इंच वाढवलेले आहेत. हा शोल्डर आहे पूर्ण. इथून हा मुंडा घेतला आपण 3.5. ही गळा रुंदी 1.5 आहे. पुढची गळा लांबी ही 3 आहे. ही मागची गळा लांबी 1 आहे. नंतर हा 1 इंच घेऊन आपण हा मुंडा काढलेला आहे. नंतर हे मध्ये अर्धा इंच फरक ठेवला आपण 2 मुंड्यांच्या मध्ये. हा मागचा मुंडा काढून घेतला, इथंच मिळवायचा आहे. त्याच्यानंतर ही मागची गळा उंची काढली आणि ही पुढची गळा उंची मिळवलेली. नंतर शेवटी आपण हा गोल हा याचा मध्य घेतला. या 2चा हा मध्य घेतला आहे. दोन्ही साईडला एकसारखं अंतर सोडलं आहे आणि हे आकार दिले. सगळ्या शेवटी इथं साईडला 2.5 इंच घेतलं आणि आपण हा गोलाकार आकाराला दिलेला आहे. बघा ही आकृती अशी येते याची. तुम्हाला या झाबल्याचं पेपर कटिंग मी दाखवलेलं आहे. हे सेम टू सेम तेच माप आहे. याचं मी कटिंग करते कापडावर. बघा हे बघा अशा या 2 घड्या घेतलेल्या आहे डबल. हे बघा ही एक घडी आहे आणि ही एक घडी आहे. हे बघा ही उंचीला मागची बाजू 2 इंच जास्त आहे. याचं आपण कटिंग करून घ्या. आकृती तीच आहे सेम, काही फरक नाही. आपण लगेच हे शिवून घेणार आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. कसं शिवायचं हे तुमच्या लक्षात येईल.
बघा आपण असं डबल घेऊन जरी आकार काढला तरी चालेल, चुकणार नाही, काय नाही. हे बघा गोल काढला आपण. कापल्यावर हे असं दिसेल तुम्हाला. आता याला आपण सगळ्यात पहिली पायपिंग लावून घेणार आहे. हे बघा, ही पायपिंगची पट्टी मी काढून ठेवलेली आहे. ही माझ्या चॅनलवर मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे कशी काढायची ती. हे बघा, आता एका तुकड्याला लावून घेऊ आपण सगळे. गळ्याला लावते मी आधी. गळ्याला लावलेली अशीच आपण आता इथं सगळीकडे लावून घेणार आहे. हे बघा, इथं मुंड्याला इथून पूर्ण लावायचे आणि ह्या राऊंडला लावून घ्यायचे, पूर्ण पायपिंग लावून घ्यायचे. हे बघा, आपली पुढच्या तुकड्याची पूर्ण पायपिंग लावून झालेली. पुढची बाजू आहे आपली झबल्याची. आपल्याला मागच्या बाजूच्या पायपिंग लावायची. हे बघा, पूर्ण झालेली ही. आता आपल्याला इथून अशी पूर्ण मुंडा, ही मागची वरची पट्टी, हा गळा आणि अशी ही पूर्ण पायपिंग लावायची. ही मागची बाजू तयार झाली आपली आणि पुढची बाजू आहे. आता आपल्याला ही दोन्ही साईड जोडून घ्यायच्यात आपल्याला ह्या, आणि वरती 2 पट्ट्या लावायच्यात आपल्याला, बटन पट्टी सारख्या, कारण बटन येणार त्याच्यावर. पुढच्या तुकड्याला इथं दोन्हीकडे 2 पट्ट्या लावायच्या आपल्याला. हे बघा, इकडे एक पट्टी जोडायची. वरच्या साईडने जोडतो आपण पट्टी. झबल्याची दुसरी बाजू पण शिवून घेते मी.
येणार आहे वरच्या बाजूला. त्याच्यावर आपल्याला काजू बनवायचे इथं वाढीव पट्टीवर याच्यावर येणार आहे. असं याच्यावर येणार आहे. त्याला मी काजू पाडून घेते इथं. दोन्ही बाजूवर 2 काजू बनवायचे तिथं. काज बटन केलेले आहे मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलवर तुम्ही बघा, काज बटन दोन्ही दाखवलेले आहे मी. हे बघा, हे काज तयार केलंय. हे बटन इथं लावलंय. बघा इथं लावणार आपण हे बघा, हे असं झबलं तयार होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.